अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. पालकमंत्री पदाचा वाद टाळण्यासाठी स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहणासाठी मंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली. या यादीमुळे सरकारमधील मंत्री नाराज असल्याबाबत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूयात. असं आहे की मंत्री जास्त आहे, मंत्री कमी आहेत आणि जिल्हे जास्त आहेत. त्याच्यामुळे हा प्रश्न उद्भवतो की कोणी कुठे जायचं. ज्यावेळेला पुरेशा प्रमाणात मंत्री होतील त्याला हा प्रश्नच उद्भवणार नाही. प्रत्येक पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यात करतील. कारण हे देशासाठी करायचं असतं आणि तो आपला एक अभिमानाचा क्षण असतो की त्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त झाले आणि त्या दिवशी ध्वजवंदन करायचं असतं. दुसरा कुठलाही विचार मनामध्ये नसतो. देशाप्रती असलेलं प्रेम, देशाप्रती असलेला आदर आणि ते ध्वजारोहण झाल्यानंतर ज्या स्वातंत्र्य सैनिकांमुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यांचे केले जाणारे सत्कार आणि त्यांना भेटणं हा एक अविस्मरणीय प्रसंग असतो प्रत्येक मंत्र्यांच्या जीवनात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.